हे गाइस, हेलो एवरीवन, वेलकम बैक टू द चैनल। सो गाइस, आज हम लोग मोहनलाल सर के एक मैशअप के ऊपर हम लोग रिएक्ट करने वाले हैं एंड वी आर सॉरी कि मुझे पूरा पता नहीं, आप लोगों को मैं एक्सप्रेस नहीं कर सकती हूँ। मुझे पूरा रोना आ गया था कि हम लोग ने एक लेजेंड के बारे में बताना मिस कर दिया है। वी सो इतना रिग्रेट फील हो रहा था ना, स्पेशली जब पता चला था कि वो इतने बड़े लेजेंड है, हमने ने इतना बड़ा अपॉर्चुनिटी मिस कर दिया। पर वी सॉरी कि हमें नहीं पता था और हम बहुत कुछ नहीं जानते। वी सच बोल रहे कि साउथ इंडस्ट्री के बारे में बहुत कुछ नहीं जानते। बहुत कुछ क्या, कुछ ही जानते हैं। कुछ ही जानते हैं, सच में कुछ ही जानते हैं। और आप लोग से पता चलता है और आपके हर एक सब्सक्राइबर हमारे लिए जो कमेंट भी करते हैं, जो देखते हुए, हमारे लिए बहुत इंपॉर्टेंट है। आपसे हमें बहुत कुछ जानने को मिलता है एंड वी रिस्पेक्ट दैट। सो हमें इतना बुरा लगा ना कि हमने इतना बड़ा लेजेंड के बारे में बताना भूल क्या क्या है, हमको पता ही नहीं था। अगर पता होता क्या अयान हम लोग नहीं बोलते, बताओ। सो एक्चुअली गाइस, हम लोग को कुछ पता नहीं था मोहन लाल सर के बारे में। हम लोग को वो वीडियो देख के उनका वाइब आ रहा था कि कुछ स्ट्रांग पर्सनालिटी है, लेकिन हम लोग ने शायद गलती कर दिया, नहीं बोलते। लेकिन नहीं बोले क्योंकि अगर हम लोग बोलते, अगर वो गलत हो जाता तो। हाँ, वो भी बात है। तो हम लोग को मोहन लाल सर के बारे में नहीं पता था, तो आप लोग के कॉमेंट्स के बाद हम लोग को पता चला कि वो कितने बड़े लेजेंड है। सो गाइस, वी आर सो सॉरी। सो गाइस, देर नहीं करते हुए स्टार्ट करते हैं। ഞാൻ നോക്കിയപ്പം ഒരാൾ തോളും തൂക്കി കയറി വരുന്നു. ആ തോൾ ചാഞ്ഞ് കിടക്കുന്നതിൽ തന്നെ എനിക്കൊരു ഒരു ചന്തം തോന്നി. അദ്ദേഹം ഒരു അവതാരമാണ്, ഇത്രയും വർഷമായിട്ട് ഹീസ് ബീൻ പെർഫോമിങ്. പക്ഷെ ഇന്നും വെൻ യു സീ ഹിം ഓൺ സ്ക്രീൻ, ദേർസ് എ മാജിക്. Seeing Mohanlal act. You know, that's one of those magic moments when you say, oh my God. The transformation happens before the camera. എന്റെ ഏറ്റവും കൂടുതൽ മോഹൻലാലിനെ കുറിച്ചുള്ള വിശ്വാസം എന്ന് വെച്ചാൽ മോഹൻലാലിന്റെ സെൻസ് ഓഫ് ഹ്യൂമർ ആയിരുന്നു. നീ നിർബന്ധിച്ച കമ്പ്യൂട്ടർ സമ്മതിക്കില്ല, ഞാൻ നിർബന്ധിക്കില്ല. എവിടെ ഏത് ഫോണിന് കുഴപ്പമുണ്ടെങ്കിലും ആ കമ്പ്യൂട്ടർ ഉടനെ വിളിച്ചു പറയും, ദോ ആ ഫോണിന് കുഴപ്പമുണ്ടത്. Would you like to share some nice time with me and we'll go and enjoy the fun. We'll come back. He doesn't know the basics of English grammar. What the nonsense. ഇതിനെ വിളിച്ച എന്നെ തുക്കി കൊല്ല, ഒരു കൈ കൊടുക്കാൻ പറഞ്ഞു ചുമ്മാ ഇരിയടേ, ഇതുകൊണ്ടുള്ള ആവശ്യം കഴിച്ചോ. ആ കൊച്ചിന്റെ അവിടെ എന്തോന്നൊരു പാട് കോടാ. ഫസ്റ്റ് ഡേ ഫുൾ നേക്കടൊന്നും കാണാൻ നോക്കൂല. വട്ടാണല്ലേ നിന്റെ അച്ഛൻ, അപ്പുള്ള എന്തണ്ടി മാറി. ഐ ഹേറ്റ് യു. ഇറ്റ്സ് ഇംപോസിബിൾ. ഇത്രയും സുന്ദരനായ, സൽസ്വഭാവിയായ, ചക്കരക്കുട്ടനായ ഒരു പെൺകുട്ടിക്ക് മനോഹരമായ ഒരു ജീവിതം വാഗ്ദാനം ചെയ്യാൻ കഴിവുള്ളവനായ ഈ ഉണ്ണികൃഷ്ണനെ ഗാഥയ്ക്ക് ഒരിക്കലും വെറുക്കാൻ പറ്റില്ല. ഇറ്റ്സ് ഇംപോസിബിൾ. ഒരു നിമിഷം കൊണ്ട് കഥാപാത്രമായി ക്യാമറയുടെ മുന്നിലേക്ക് വരാനുള്ള അസാമാന്യ കഴിവുള്ള ഒരു നടൻ. മോഹൻലാൽ മാരി ഒരു നാച്ചുറൽ ആർട്ടിസ്റ്റ് ഇന്ത്യയിലേ കിടയാണ്. ഇന്റൻസിറ്റി ത്രൂ ഐസ്, அவ்வளவு சாதனைகள் பண்ணவர். இஸ் எ எப்டமோ அடையாளம் மாதிரி. அவர் தன் மாத்திரம்லாம் வந்து தெரியல, லைஃப்ல நிகா நான் அம்மா நடிக்கணும் ஆசை. Will continue to always be an ardent fan. Indiavin perumai, Keralavin sottu. There's only one Mohanlal that happens once in 100 years. Enikku Lalanne kurichu thonittilla oru kaaryam, ee Vellanagalude Naadu enna cinemayile adhe hairstyle adhe idokke vechittu cherudaye onnu meesha onnu twitch cheedittu idheham poi devasaram cheyyu. ചെറിയ മീശ പിരിവുകൊണ്ട് മാത്രം കോൺട്രാ ഡിസ്റ്റിങ്ഷൻ ഉള്ള ക്യാരക്ടേഴ്സിനെ അവതരിപ്പിക്കുന്ന വേറൊരു ആക്ടർ ഉണ്ടെന്ന് എനിക്ക് തോന്നുന്നു.
That is the magic of Mohanlal. എന്റെ ഭീഷണി എന്ന് പറഞ്ഞാൽ ചില ഊച്ചാളി രാഷ്ട്രീയക്കാരെ കൂട്ടി സ്ഥലം മാറ്റി കളയുന്നൊന്നാവില്ല. ഒന്നളയും ഞാൻ. എന്നാ നമുക്ക് തുടങ്ങാം. എന്തരായാലും മുട്ടി വന്നേ. നീ നമ്മുടെ താർന്നല്ല മുറ്റനായിട്ടൊന്ന് മുളിച്ചൊരി. ഇനിയും നടക്കാൻ പോണ മുള്ളിക്കളിയുള്ള നമ്മളില്ല കേട്ടാ. നമ്മളിവർ ഡെഫറി. പോലീസുകാരെ തല്ലി എന്നുള്ള ചീത്തപ്പേര് എനിക്ക് മാറി വരികയാണ്. മാനം കെട്ടാടെ മാനം കെട്ടാടെ. ഇവരെനിക്ക് ചീത്തപ്പേരുണ്ടാക്കും. ചവിട്ടി അവന്റെ അന്നാക്കകത്ത് കയറ്റിയിട്ടുണ്ട്. അകത്തിരിക്കുന്ന നിന്റെ അച്ഛയും പടിഞ്ഞാറ്റയിൽ അട്ടം നോക്കി കിടക്കുന്ന എന്റെ വല്യമ്മച്ചയും അടക്കം എടുത്ത് പുറത്തിട്ട് തീയിട്ട് ചുടഞ്ഞാൻ. അപ്പൊ താൻ കുറെ നാളിവിടെ ഉണ്ടാകും. ഉണ്ടാക്കും. ഇത് പറഞ്ഞിട്ട് പോകുന്ന എന്റെ പേര് മറക്കാതിരുന്നാ മതി. മലയാളിയുടെ സ്വന്തം അഹങ്കാരം പത്മഭൂഷൺ മോഹൻലാൽ. ചുമ്മാ. सो गाइस, हम लोगों ने वीडियो को देख लिया है और मोहनलाल सर मतलब लेजेंड है वो, ये पूरा वीडियो देख के ही पता चल रहा था कि हम लोगों ने मतलब कितने बड़े लेजेंड को मिस कर दिया था. और ये वीडियो में उनका थोड़ा सा पूरा लाइफ तो एकदम दिखा नहीं पाएंगे, लेकिन जितना भी दिखाया है एकदम वर्थ इट था. बहुत ही मज़ा आया देखने में. तो तुमको कैसा लगा? मुझे बहुत पसंद आया, पर एक चीज़ मैंने मिस किया कि इसका कैप्शन नहीं था, कि जो वर्ड्स बोल रहे थे मैंने मिस कर दिया. मुझे बहुत अच्छा एक वीडियो देख के इतना अच्छा वाइब्स आ रहा था, मतलब जो डायलॉग्स थे तो पता चलता था और कितना मजा आता. सो मतलब समझ में आता तो पर जो भी है थोड़ा थोड़ा जो इंग्लिश में बोल रहे थे थोड़ा सा हम लोग उसका थीम देख के पता चल रहा था कि क्या हो सकता है. सो वी इंजॉय अ लॉट एंड सच में एट द सेम टाइम कि इतना अच्छा फील हो रहा है कि इतने बड़े लेजेंड के ऊपर हम लोग रिएक्ट कर रहे हैं. आप नहीं होते तो हमें पता नहीं चलता. सो गाइस, हमारे सभी सब्सक्राइबर के लिए सॉरी कि हम लोगों ने जिनको भी बुरा लगा उनके लिए सॉरी, क्योंकि हम लोगों को पहले से पता नहीं था. तो आपको पता ही होगा कि हम लोग साउथ इंडस्ट्री के बारे में उतना ज़्यादा पता नहीं है. जितना भी पता चलता है कुछ कुछ पता, थोड़ा थोड़ा पता है हम लोगों को. और ज़्यादातर जितना पता है कभी नहीं भूलेंगे. हाँ exactly. और ज़्यादातर तो आप लोगों से पता चलता है. आप लोग से बहुत कुछ पता चलता है. हाँ, हम लोग को पता है सब हमारे में फीलिंग्स से. आप लोग हमें देख रहे हो तो आप में कितना फीलिंग्स है, आप हमसे कितना एक्सपेक्ट करते हो बोल के. आपको बुरा लगता है जब हम लोग मिस करते, तो हम लोग उसको एज अ मतलब खराब नहीं देख रहे, उल्टा उससे कुछ सीख रहे ताकि आगे वीडियो में हम लोग ऐसा गलती नहीं करें. सो गाइस, आज के लिए बस इतना ही. अगर आपको वीडियो पसंद आया तो वीडियो को लाइक कीजिए, हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए एंड सामने जो बेल आइकन उसको दबाना मत भूलना ताकि सबसे पहले नोटिफिकेशन आपके फोन में जाए. एंड हाँ, अगर आगे चल के कुछ वीडियो में गलती हो जाता है तो प्लीज माफ कर देना. सो गाइस, टिल द नेक्स्ट वीडियो, बाय.